तर नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ॲक्शन ब्लॉक. ॲक्शन ब्लॉक म्हणजे काय, ॲक्शन ब्लॉक का होतं आणि ॲक्शन ब्लॉक जर होत असेल तुमच्या अकाउंटला तर तुम्ही ते कसं रिझॉल्व्ह कराल आणि त्याचं सोल्युशन, हे 3 सोल्युशन मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्ही सारखं ॲक्शन ब्लॉक तुमचं जर अकाउंट होत असेल तर तुमचं अकाउंट टेम्पररी ब्लॉक होतं, तीच ॲक्शन ब्लॉक तुमच्या अकाउंटवर येत असेल तर तुम्हाला खूप मोठे चान्सेस आहेत की तुमचं अकाउंट पूर्ण डिलीट पण होऊ शकतं. तर अशा कुठल्या गोष्टी करायच्या जेणेकरून तुम्हाला टेम्पररी ब्लॉक येणार नाही आणि त्याचं सोल्युशन काय, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, जर मला तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तर मला नक्की फॉलो करा. माझा इंस्टाग्राम आयडी आहे 𝐒𝐤𝐈𝐾𝐧 आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. ॲक्शन ब्लॉक येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे फॉलो अनफॉलो. तुम्ही लोकांना फॉलो अनफॉलो करता, एका तासामध्ये खूप लोकांना फॉलो करता, खूप लोकांना अनफॉलो करता आणि अनफॉलो फॉलो करण्यामध्ये तुम्हाला ॲक्शन ब्लॉक येऊ शकतं. तर याचं सगळ्यात बेस्ट सोल्युशन असं आहे, तुम्ही एखाद्याला जेव्हा फॉलो करता किंवा दुसऱ्याला फॉलो करता तेव्हा 1-2 मिनिटाचा गॅप ठेवा. इंस्टाग्रामला वाटू देत की तो ऑथेंटिक अकाउंट आहे जो काही फॉलो करतोय. तुम्ही जर आज 15 लोकांना फॉलो करणार असाल तर प्रत्येक फॉलोअर्समध्ये फॉलो करताना 1 मिनिटं, 2 मिनिटं, 3 मिनिटाचा गॅप ठेवा, जेणेकरून इंस्टाग्रामला वाटेल की हे अकाउंट खरं आहे. जर तुम्ही पटपट जर अनफॉलो फॉलो करत बसलात तर तुम्हाला ॲक्शन ब्लॉक येणार आहे. सो याच्यासाठी हे सोल्युशन आहे की जास्तीत जास्त वेळेत तुम्ही फॉलो अनफॉलो करू नका, वेळ घ्या. 1 तासामध्ये 15 लोकांना जर फॉलो करणार असाल तर तुम्ही 1 मिनिटाचा 2 मिनिटाचा गॅप घ्या आणि मग फॉलो करा. इंस्टाग्राम अकाउंटला ॲक्शन ब्लॉक येण्याचं दुसरं कारण म्हणजे खूप लाईक्स करताय, कमेंट्स करताय किंवा DMs करताय. तर इंस्टाग्रामने काही लिमिटेशन दिलेले आहेत, जसं की तुम्ही एका दिवसात 1000 लाईक्स करू शकता. DMs तुम्ही 50 ते 80 DMs करू शकता आणि कमेंट्स 200 ते 250 DMs कमेंट्स तुम्ही करू शकता. जर हे लिमिटेशन तुम्ही क्रॉस केले, जर तुम्ही एका तासात खूप लाईक्स केले, एका तासात खूप कमेंट्स केल्या आणि एका तासात किंवा 2 तासात तुम्ही खूप DMs केले तर तुम्हाला ॲक्शन ब्लॉक येणार आहे. तर याच्यासाठी सोल्युशन म्हणजे जसं मी पहिलं सोल्युशन सांगितलं की वेळ घ्या आणि मग तुम्ही त्या DMs कॉपी पेस्ट करा किंवा प्रत्येक DM मध्ये 1 मिनिटाचा 2 मिनिटाचा गॅप ठेवा किंवा कमेंट्समध्ये पण गॅप ठेवा, जेणेकरून इंस्टाग्रामला वाटेल की हे रिअल प्रोफाईल आहे, तुम्हाला ॲक्शन ब्लॉक येणार नाही. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं रिझन असं आहे ॲक्शन ब्लॉक होण्याचं की तुम्ही थर्ड पार्टी ॲप्स यूज करताय. जर तुम्ही कुठले बॉट्स ॲप यूज करत असाल लाईकसाठी, कमेंटसाठी किंवा फॉलोअरसाठी तर तुम्हाला ॲक्शन ब्लॉक डेफिनेटली येणार आहे. आणि जर हा ॲक्शन ब्लॉक खूप वेळा येत असेल तर तुमचं अकाउंट डिलीट पण होऊ शकतं परमनंटली. तर याचं सोल्युशन सिम्पल आहे, तुम्हाला हे ॲप्स यूज करायचे नाही आहेत. जे काही थर्ड पार्टी ॲप्स आहेत जे इंस्टाग्राम लगेच डिटेक्ट करतं आणि तुम्हाला ॲक्शन ब्लॉक देतं, तर असे ॲप्स तुम्ही यूज करू नका, अवॉइड करा. हेच ते 3 रिझन आहेत ज्याच्यामुळे तुमचं ॲक्शन ब्लॉक येऊ शकतं. त्याच्याशिवाय जर तुम्ही एक हॅशटॅग तुम्ही जर प्रत्येक पोस्टमध्ये सेम हॅशटॅग तुम्ही यूज करत असाल त्याच्यामुळं पण तुम्हाला ॲक्शन ब्लॉक येऊ शकते. तर त्यामुळं मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगतो की हॅशटॅग्स यूज करताना वेगवेगळे हॅशटॅग यूज करा. कॉपी पेस्ट हॅशटॅग यूज नका करू, त्या पोस्टच्या रिलेव्हंट हॅशटॅग यूज करा, जेणेकरून तुम्हाला हॅशटॅगसाठी तुम्हाला जास्त रीच पण मिळेल, वेगळा रीच मिळेल आणि तुम्हाला ॲक्शन ब्लॉक येणार नाही. याच्याशिवाय बरेचसे वेगवेगळे रिझन्स आहेत. तर आता आपण बघूयात की याचे सोल्युशन काय. जर तुम्हाला ॲक्शन ब्लॉक आला तर तुम्ही अशा 3 कुठल्या गोष्टी करायच्या जेणेकरून तुमचं अकाउंट नॉर्मल होईल आणि तुम्ही अकाउंट परत यूज करू शकाल. तर ॲक्शन ब्लॉकचे सोल्युशन काय आहेत. तर सगळ्यात पहिलं सोल्युशन असं आहे की तुम्हाला इंस्टाग्रामच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यावर तुम्हाला प्रायव्हसीमध्ये जायचं आहे. प्रायव्हसीमध्ये गेल्यावर तुम्हाला पासवर्डच्या इथे टाईप करायचं आहे. पासवर्डच्या इथे टाईप केल्यावर तुम्हाला पासवर्ड चेंज करायचं आहे, नवीन पासवर्ड टाकायचा आहे. याचा अर्थ असा होतो, इंस्टाग्रामला असं वाटतं की तुमचं जे अकाउंट होतं ते कोणतरी बॉट यूज करत होतं आणि आता रिअल अकाउंट ओनर आहे तो यूज करतोय. त्यामुळे तुम्ही पासवर्ड जर चेंज केलात तुमचा ॲक्शन ब्लॉक रिमूव्ह होऊ शकतो. सेकंड सोल्युशन असं आहे की तुम्ही एखाद्या लाईक करत असाल, एखादी कमेंट करत असाल तर तुम्हाला एक बॉक्स येतो ॲक्शन ब्लॉकचा. असा बॉक्स तुम्हाला दिसेल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला टेल असचा ऑप्शन आहे, तिथे टाईप करायचं आहे आणि तिथून तुम्ही रिक्वेस्ट करू शकता इंस्टाग्रामला. नाही तर तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यावर तुम्हाला हेल्प
या ऑप्शनला टॅप करायचं आहे. हेल्पमध्ये गेल्यावर तुम्ही रिपोर्ट प्रॉब्लेमला टॅप करायचं आहे. तिथे तुम्हाला स्क्रीनशॉट ॲड करायचं आहे आणि असं इंस्टाग्रामला सांगायचं आहे की मी जे काही केलंय ते मला माहिती नाही आहे. थोडासा इंस्टाग्रामला मस्का लावायचा आहे, मस्का मारायचा आहे आणि तो रिपोर्ट तुम्हाला सेंड करायचा आहे. 1 दिवसात किंवा 2 दिवसात तुम्हाला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला दिसेल. तर मित्रांनो, तिसरं ॲक्शन ब्लॉकचं सोल्युशन असं आहे की तुमचं जे अकाउंट आहे इंस्टाग्रामचं ते तुमच्या फेसबुक, ट्विटर या सोशल मीडियाला कनेक्ट करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यावर तुम्हाला अकाउंटमध्ये जायचं आहे. अकाउंटमध्ये गेल्यावर तुम्हाला लिंक अकाउंट या ऑप्शनला टॅप करायचं आहे. तिथे तुम्ही इंस्टाग्रामला तुमचं फेसबुक, ट्विटरला कनेक्ट करू शकता. हे केल्यामुळे इंस्टाग्रामला वाटेल की तुमचं अकाउंट बॉट नाही आहे, तुमचं अकाउंट फेक नाही आहे आणि तुमचं अकाउंट रिअल अकाउंट आहे जे की फेसबुक आणि इंस्टाग्रामला कनेक्ट करतोय. तर त्यामुळे खूप जास्त चान्सेस वाढतात तुमचं जे काही ॲक्शन ब्लॉक आहे रिझॉल्व्ह होण्याचं. हेच बेस्ट सोल्युशन आहे. तर मित्रांनो, हेच होते 3 सोल्युशन ॲक्शन ब्लॉकचे. यातला तुम्ही तिन्ही ऑप्शन्स ट्राय करून बघा. डेफिनेटली तुमचं अकाउंट परत नॉर्मली होईल. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की काय अशा गोष्टी करायच्या की जेणेकरून तुमचा ॲक्शन ब्लॉक होणार नाही. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा कारण फुकट आहे.